Hello, good afternoon, everyone. चला लाईव्ह सेशनला कोण कोण आहे पटकन या. बघा, या अगोदरच्या सेशन मध्ये आपण काय काय डिस्कस केलं होतं ते अगोदर बघूया आणि आपण नेक्स्ट याला सुरुवात करणार आहोत. आजचे जे दोन्ही सेशन होणार आहे ते सेशन्स रिलेटेड टू पेपर 2 असणार आहे. द एज ऑफ आपण ट्रान्झिशन स्टार्ट केलं होतं आणि त्यामध्ये आपण जवळपास इथे जेम्स बॉसवेल पर्यंत आपण डिस्कशन केलं होतं आणि आत्ताच्या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत द प्रोज रायटर्स त्या काळातील कोण होते ते आपण डिस्कस करणार आहोत आणि द रिटर्न टू नेचर आपण स्टार्ट करणार आहोत. गुड आफ्टरनून शाहीन. बघा, आता प्रोज मध्ये आपल्याला सुरुवात करायची. प्रोज मध्ये जे आहेत ते यामध्ये एक आहे एडमंड बर्क, ॲडम स्मिथ, विल्यम पॅले, देन द अर्ल ऑफ चेस्टरफील्ड, विल्यम गॉडविन अँड गिल्बर्ट व्हाईट अँड रिचर्ड ब्रिन्सली शेरिडन. हे एवढे आपण आता डिस्कस करणार आहोत आणि त्यानंतर आपण सुरुवात करणार आहोत द रिटर्न टू नेचर या एजला, ज्याला आपण विल्यम वर्ड्सवर्थ म्हटलं किंवा कोल्ड्रिज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एकच गोष्ट येते, बॅक टू नेचर. तर सुरुवात करूया आपण. बघा, विजिबल आहे का सगळ्यांनी? थोडा आवाज कमी करून बघा जेणेकरून तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. आता आपण प्रोज सेक्शन इथे डिस्कस करणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे सगळ्यात अगोदर एडमंड बर्क. एडमंड बर्कचं स्पेलिंग बघा, EDMUND BURK. एडमंड बर्क. एडमंड बर्कचा जन्म हा 1729 ला झाला आणि त्याचा मृत्यू हा 1797 ला झाला. तो आयरिश स्टेट्समन अँड ॲज वेल ॲज ऑथर, ओरेटर अँड पॉलिटिकल थिओरिस्ट अँड फिलॉसॉफर होता. एडमंड बर्क आयरिश स्टेट्समन ॲज वेल ॲज ऑथर होता, ओरेटर होता, भाषणे चांगले करायचा, त्यानंतर पॉलिटिकल थिओरिस्ट आणि फिलॉसॉफर होता. आता हा जो आहे एडमंड बर्क हा असोसिएटेड विथ विग पार्टी. आपण जे बघितलं बघा, विग पार्टी आणि दुसरी कुठली होती, टोरी पार्टी, ज्या होत्या पॉलिटिकल पार्टीज इन द UK, त्यापैकी हा विग पार्टीचा सपोर्टर होता. हिज वर्क्स कॅन बी डिवायडेड इन टू 2 ग्रुप्स. याचे जे वर्क्स होते कुणाचे, एडमंड बर्कचे, हे 2 याच्यामध्ये आपण काय केलेले आहे तर त्याला डिवाइड केलेलं आहे. वन इज फिलॉसॉफिकल रायटिंग्स अँड सेकंड वन इज पॉलिटिकल पॅम्पलेट्स. म्हणजे पहिलं याचा जो ग्रुप आहे फिलॉसॉफिकल रायटिंगचा आहे आणि दुसरा ग्रुप आहे पॉलिटिकल पॅम्पलेट्सचा आहे. त्यापैकी आपण सुरुवातीला बघूया फिलॉसॉफिकल रायटिंग्स. त्याचे कुठले होते फिलॉसॉफिकल रायटिंग? विंडिकेशन ऑफ नॅचरल सोसायटी. इट वॉज पब्लिश्ड इन 1756. टायटल बघा, Vindication of Natural Society. It is a parody of style and ideas of Bolingbroke. काय आहे? This is a parody of style आणि आयडियाज कुणाच्या आहेत? द बॉलिंगब्रोकच्या, जो अगोदर ऑलरेडी आपण डिस्कस केलंय त्या बाबतीत. सेकंड आहे अ फिलॉसॉफिकल इन्क्वायरी इन टू द ओरिजिन ऑफ आर आयडियाज ऑफ द सबलाइम अँड द ब्युटिफुल. इट वॉज ऑल्सो पब्लिश्ड इन 1756. A philosophical inquiry into the origin of our ideas of the sublime and beauty. Ideas of कुठल्या म्हटलं आहे? sublime and beautiful.
sublime and beautiful. It is a considerable work of philosophy. हे जे दोन्ही वर्क इथे आपल्याला आता दिसत आहेत एडमंड बर्गचे, बोथ आर द फिलॉसॉफिकल वर्क. हे जे आहेत कुठले वर्क आहेत? फिलॉसॉफिकल वर्क्स आहेत. कुणाचे? एडमंड बर्गचे. आता आपण त्याचे पॉलिटिकल वर्क्स इथे आपण बघूया, कुठले कुठले पॉलिटिकल वर्क्स त्याचे होते. बघा, पॉलिटिकल वर्क्स मध्ये पॉलिटिकल वर्क्स ऑफ एडमंड बर्ग, स्पीचेस अँड पॅम्पलेट्स ऑन अमेरिकन टॅक्सेशन. 1774 मध्ये हे त्याचं भाषण त्यानं केलं होतं. इट वॉज रिलेटेड टू ऑन अमेरिकन टॅक्सेशन म्हटलेलं आहे 1774. त्यानंतर बघा सेकंड कॉन्सिलेशन विथ द कॉलनीज 1775 ला त्याचं हे पब्लिश झालं होतं. आणि हे दोन्ही जे आहे दोन्ही काय आहेत तर स्पीचेस आहे, पॉलिटिकल स्पीचेस आहे. इम्पॉर्टंट बघा त्याचे पॅम्पलेट्स कुठले आहेत, ज्याला पॅम्पलेट इयर म्हणूनही तो फेमस होता, ज्यामध्ये आहे थॉट्स अँड द कॉज ऑफ द प्रेझेंट डिस्कंटेंट्स. त्यानं काय म्हटलंय? थॉट्स अँड द कॉज. थॉट्स म्हणजे काय? त्याविषयी विचार. आणि दुसरं काय? कॉज म्हणजे काय? कारण काय आहे कशाचं? प्रेझेंट डिस्कंटेंट्स म्हणजे काय? असमाधानाचे कारणे कुठली आहेत. त्यानंतर त्यानं हे जे लिहिलंय बघा 1770 मध्ये पब्लिश केलंय, अ रिसाउंडिंग अटॅक ऑन द टॉरी गव्हर्नमेंट. हे जे त्यानं केलं होतं टॉरी गव्हर्नमेंटवरचा अटॅक होता, ज्यावेळेस टॉरी गव्हर्नमेंट ही रुलिंग पार्टी होती आणि त्यावर हा अटॅक होता एक प्रकारचा. त्यानंतर त्यानं लिहिलं रिफ्लेक्शन्स ऑन द रिव्होल्यूशन इन फ्रान्स. रिव्होल्यूशन इन फ्रान्स 1790 ला त्यानं लिहिलं. A letter to a noble lord 1795. त्यानंतर letters on a regicide peace, it was published in 1797. After that, reflections on the revolution in France, it is a fierce challenge to atheistical and revolutionary ideas. वर ते फार असं एक चॅलेंजिंग त्याचं रायटिंग होतं, पॅम्पलेट आहे. त्यानंतर लेटर टू द नोबल लॉर्ड्स, इट वॉज पब्लिश्ड इन 1795. डिपेंड्स हिज राईट टू रिसीव द स्टेट पेन्शन, अ मास्टरपीस ऑफ आयरनी. हे जे आहे लेटर टू नोबल लॉर्ड्स, इट वॉज पब्लिश्ड इन 1795 अँड इट इज कन्सिडर्ड ॲज अ मास्टरपीस ऑफ आयरनी. याला जे आहे मास्टरपीस ऑफ आयरनी असं म्हटलं जातं. तर आता आपण जे डिस्कस केलेलं आहे एडमंड बर्ग जो एक ऑथर होता, ओरेटर होता, त्यानंतर तो पॅम्पलेटियर होता आणि आयरिश स्टेट्समन होता. त्याचे हे आपण इथे काय बघितलेले आहे तो वर्क्स. यामध्ये थोडं एक ग्रुप त्याचा लक्षात ठेवायचा आहे. जो ग्रुप आहे बघा फिलॉसॉफिकल रायटिंग्स आणि दुसरा कुठला? पॉलिटिकल रायटिंग्स. तर आपण आता जी आपल्याकडे ही लिस्ट आहे त्यापैकी आपण आता डिस्कस केल्यापैकी जे डिस्कस केलेलं आहे त्यापैकी आहे हा एडमंड बर्ग 1729 to 1797. आता यानंतर आपण डिस्कस करणार आहोत याचं एकदा खाली काही रायटिंग आहे का नाही. आता आपण अदर प्रोज रायटर्स यामध्ये बघणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण डिस्कस करणार आहे, त्यामध्ये डिस्कस कोण करणार आहे? 1 सेकंड स्टुडंट्स. त्यामध्ये आपल्याला डिस्कस करायचं आहे ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथचा जन्म हा 1723 ला झाला अँड ही डाईड इन 1719 मध्ये त्याची डेथ झाली. वी आर टॉकिंग अबाउट हुम. कुणाची डेथ झालेली आहे? दॅट इज ऑफ ॲडम स्मिथ. इन द हिस्ट्री ऑफ इकॉनॉमिक्स द वर्क इज epoch making, for it lays the foundations of modern economic theory. ॲडम स्मिथ हा इकॉनॉमिस्ट होता बघा आणि याच्या ज्या थिअरीज आहेत ना खूप छान आहेत. ही रोट ॲडम स्मिथ हा इकॉनॉमिस्ट होता आणि मॉडर्न फाउंडेशन इथे दिले बघा, फाउंडेशन्स ऑफ मॉडर्न इकॉनॉमिक थिअरी त्याने केलेलं आहे. कोण? ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथला तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये याचं नाव फार मोठं आहे, ॲडम स्मिथ. त्यानंतर आहे विल्यम पॅले, PALEY. आता विल्यम पॅलेचा जन्म हा 1743 अँड डाईड इन 1805. 1743 अँड डाईड इन 1805. टिपिकल थिओलॉजिकल रायटर ऑफ द एज. हा जो आहे एक थिओलॉजिकल रायटर होता आणि वॉज सो टिपिकल का त्याचं बघूया आपण काय दिलेलं आहे विल्यम पॅले.
Principles of moral and political philosophy. Principles of moral and political philosophy. It was published in 1785 मध्ये हे त्यानं पब्लिश केलं. होरॅस पॉलिन हे 1790 मध्ये आणि त्यानंतर त्यानं अ व्ह्यू ऑफ द एव्हिडन्सेस ऑफ ख्रिश्चॅनिटी हे 1794 ला त्यानं पब्लिश केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जे काय आत्ता ऑथर्स आपण बघतो आहोत दे आर मायनर ऑथर्स, नॉट दॅट मच मेजर, बट स्टील देअर कॅन बी सर्टन क्वेश्चन्स आस्क्ड, मे बी आस्क्ड ऑन दीज रायटर्स ऑल्सो. त्यामुळे आपण यांचं देखील वर्क काही बघणं गरजेचं आहे. आता त्यानंतर आहे बघा द अर्ल ऑफ चेस्टरफील्ड. द अर्ल ऑफ चेस्टरफील्ड 1694 to 1773. लिस्ट मध्ये जर बघितलं तर हा बघा द अर्ल ऑफ चेस्टरफील्ड 1694 to 1773. तर याचं काय आहे? द अर्ल ऑफ चेस्टरफील्ड 1694 to 1773. He wrote the elegant articles for the fashionable journals such as The World. Wrote the elegant articles for the fashionable journals such as The World. हे महत्त्वाचं आहे. Letters to his son, it was published in 1774. हे दोन्हीही त्याचे जे हे आहेत बघा रायटिंग फार महत्त्वाचे आहे. कशासाठी? एलिगनंट आर्टिकल्स कुठल्या याच्यासाठी लिहिले त्यानं? द वर्ल्ड. हे द वर्ल्ड काय आहे? फॅशनेबल जर्नल होतं. अँड लेटर्स टू his son हे काय आहे? इट वॉज पब्लिश्ड इन 1774. लक्षात आलं का इथपर्यंत? सांगा जरा मला. त्यानंतर आपल्याला विल्यम गॉडविन बघायचं. वेदर यू अंडरस्टूड ऑर नॉट, लेट मी नो. विल्यम गॉडविनचं आता आपण वर्क बघूया. विल्यम गॉडविन ही वॉज बॉर्न इन 1756. 1756 मध्ये याचा जन्म झाला. ही डाईड इन 1836. ही वॉज अ जर्नलिस्ट अँड नॉवेलिस्ट. तो जर्नलिस्ट आणि नॉवेलिस्ट दोन्ही होता. ही वॉज प्रॉमिनंट एक्झाम्पल ऑफ द रिव्होल्युशनरी मॅन. हा एक रिव्होल्युशनरी मॅन होता. अँड थ्रू हिज रायटिंग्स डेव्हलप्ड हिज एक्स्ट्रीम व्ह्यूज ऑन रिलिजन. आता त्याच्या रायटिंग्समधनं त्यानं काय केलं तर त्याने एक्झाम्पल्स क्रिएट केले. काय केलं आहे? त्याचा एक्स्ट्रीम यूज कशा रिलेटेड? एक तर रिलिजन, पॉलिटिक्स, त्यानंतर सोशॉलॉजी, अदर सिग्निफिकंट थिंग्स एक्सेट्रा. त्याचे वर्क्स बघा. हिज वर्क्स पॉलिटिकल जस्टिस त्यानं लिहिलेलं आहे बघा, महत्त्वाचं आहे. दिस इज अ पॉलिटिकल जस्टिस. पॉलिटिकल जस्टिस हे एक महत्त्वाचं असं त्याचं वर्क आहे, ज्यामध्ये इट वॉज पब्लिश्ड इन 1793. डीपली टिंच्ड विथ रिव्होल्युशनरी आयडियाज विल्यम गॉडविननं लिहिलेलं आहे. ॲड अ ग्रेट इफेक्ट ऑन द यंग्स लाईक शेली पी. शेली जो आपण पुढे स्टडी करणार आहोत. गॉडविनचा त्यावरती खूप सारा इन्फ्लुएन्स होता, आपल्याला समोर दिसणार आहे. सेकंड वर्क आहे बघा सालाइब विल्यम्स. इट वॉज पब्लिश्ड इन 1794 अँड रिटन बाय विल्यम गॉडविननं लिहिलेलं आहे, ज्यामध्ये इट इज अ नॉवेल. ॲक्च्युली बेसिकली दिस इज अ नॉवेल and it is also considered as the first mystery novel. सालाइब विल्यम्स काय कन्सिडर केलं जातं याला? फर्स्ट mystery novel. This is considered as the first mystery novel, which is that Syllabus of English 1794. 3 volume novel आहे. एक 3 volumes याचे म्हणजे 3 books तुम्ही म्हणाल. 3 बुक्स यानं यामध्ये पब्लिश केलेले अंडर याच्या. आणि सिलेबस कुणाचा आहे? विल्यम गॉडविनचा. मिस्ट्री नॉवेल म्हणून याला कन्सिडर केलं जातं. रिटर्न ॲज अ कॉल टू द एंड ऑफ द अब्यूज ऑफ पॉवर बाय व्हॉट गॉडविन सॉ ॲज अ टायरॅनिकल गव्हर्नमेंट. थोडक्यात सहज आहे. टॉरी गव्हर्नमेंट विषयी त्याचं परत तिथे राग आपल्याला दिसतो. Also entitled as Things as They Are or The Adventures of Syllabus Williams. आता सेलेब म्हणा का कॅलेब म्हणा, सेलेब विल्यम्स. थिंग्स ॲज दे आर और द ॲडव्हेंचर्स ऑफ सेलेब विल्यम्स हे त्याचं पहिलं
मिस्ट्री नॉवेल म्हणून कन्सिडर केलं जातं. मिस्ट्री नॉवेल, फर्स्ट मिस्ट्री नॉवेल. ॲडव्हेंचर्स, कॅरेक्टर्स कोण कोण होते यामध्ये बघा. विच वर द कॅरेक्टर्स वर देअर. कॅरेक्टर्स बघूया आपण. विच कॅरेक्टर्स वर देअर. कॅरेक्टर्स मध्ये आहे बघा, अ पुअर सेल्फ एज्युकेटेड. कोण तर एक गरीब आणि सेल्फ, ओके, a poor self-educated orphan young man and the novel's first person narrator, and the novel is based on British radicalism. Thus Godwin attacks, कशावर अटॅक केलंय, on an aristocratic privilege. aristocratic privilege वरती त्यानं यामध्ये aristocratic काय तर प्रिव्हिलेज यावरती त्यानं काय केलेलं आहे, अटॅक केलेला आहे. त्यानंतर बघा गिल्बर्ट व्हाईट. कोण, गिल्बर्ट व्हाईट आपल्याला याविषयी डिस्कस करायचं आहे. तर गिल्बर्ट व्हाईट हा नंबर 6 ला तुम्हाला दिसतोय बघा, गिल्बर्ट व्हाईट. आता कोण होता हा गिल्बर्ट व्हाईट? द फर्स्ट नॅचरलिस्ट गिल्बर्ट व्हाईट. ही वॉज बॉर्न इन 1720, डायड इन 1793, अँड ही वॉज द फर्स्ट, हा होता फर्स्ट कोड. ही वॉज द फर्स्ट नॅचरलिस्ट म्हणून याला ओळखलं जातं. काय म्हणून ओळखलं जातं? नॅचरलिस्ट. नंतर द बुक इज हिज वर्क, द नॅचरल हिस्ट्री ऑफ सेलबोर्न, 1789. The book is a series of letters, genuine letters written to the correspondents who are interested in the natural history of the place. हे गिल्बर्ट व्हाईट. त्यानंतर ड्रामामध्ये आपण इथे बघितलं होतं बघा, रिचर्ड ब्रिन्सली शेरिडन. हा फार महत्त्वाचा आहे बरं का, शेरिडनचं वर्क बघा ना. ही वॉज बॉर्न इन 1751, डायड इन 1816. 1751ला जन्म झाला, 1816ला याची डेथ झाली. कोण? वी आर टॉकिंग अबाउट शेरिडन. शेरिडनची ट्रॅजेडी महत्त्वाची बघा, पुढे लक्षात येईलच तुमच्या. शेरिडन, रिचर्ड ब्रिन्सली शेरिडन कोण होता आता आपण बघूया. अँड आयरिश प्लेराईट अँड पोएट. हा ड्रामॅटिस्ट होता, आयरिश ड्रामॅटिस्ट होता. आणि दुसरं कोण होता? ही वॉज अ पोएट. ही वॉज द टर्म ओनर ऑफ थिएटर रॉयल. व्हॉट इज दॅट? ओके, ड्रोरी लेन फॉर अ लॉंग टाइम. ही वॉज द टर्म ओनर होता हा थिएटर रॉयलचा. आता इथे प्लेस बघा, द रायव्हल्स. हे फार महत्त्वाचं इथे लिहून ठेवलं बघा, इम्पॉर्टंट. द रायव्हल्स, इट इज अ प्रोज कॉमेडी. इट वॉज पब्लिश्ड इन 1774. यावरती क्वेश्चन येऊन गेलेला आहे. वन क्वेश्चन वॉज आस्क्ड ऑन द रायव्हल्स रिटन बाय शेरिडन. This is a prose comedy, a comedy of manners. The Rivals is a comedy of manners. Sheridan's first play hota The Rivals. The play is set in Bath in 18th century, a town that was legendary for conspicuous consumption and fashion at the time. The play centers on the two young lovers, Lydia and one more. हे इथे बघावं लागेल, मी नोट्समध्ये परत पाठवतोय तुम्हाला. सो लिडिया, who reads a lot of popular novels of the time, wants a purely romantic love affair. To quote her, Jack pretends to be Ensign Beverly, a poor officer. Characters बघा हे आहे यामध्ये. Sir Anthony, absolute a wealthy baronet. Captain Jack, absolute. Then his son disguised as Ensign, that is Beverly. त्यानंतर आहे Falkland, friend of Jack, and Bob Eggers, a friend of Jack दाखवलं आपल्याला. त्यानंतर डेव्हिड, बॉब Eggers servant, Thomas, Sir Anthony servant, Lydia, what is that? Lydia, languish, a wealthy teenage heiress in love with Ensign Beverly. Then आहे Mrs. Malprop, Lydia's middle-aged guardian. यावरनं malpropism ह्यावरती क्वेश्चन आलेला आहे बघा या अगोदर. मिसेस Malprop is a character from the comedy of Sheridan's comedy. What is that? कुठला आहे? The Rivals.
लक्षात आलं का इथपर्यंत सांगा. मिसेस मॅलप्रॉप इज अ कॅरेक्टर फ्रॉम असा क्वेश्चन होता. उसके बाद में का ऑथर हमें लेना है. पूरा फैनचा स्पीड मी कमी करतो एकच सेकंड. समझते हैं? यस और नो, लेट मी नो. उसके बाद में हम देखने वाले सेंट पैट्रिक्स डे और द स्कीमिंग लेफ्टिनेंट 1751 and it is a 2-act farce. This is of Saint Patrick's Day 2-act farce. 2-act farce. त्यानंतरचा ऑथरचा त्या जो आहे शेरिडन्स द ड्युएन्ना. इट इज अ 3 acts कॉमिक ओपेरा. द ड्युएन्ना 3 acts कॉमिक ओपेरा. दिस वॉज अ 3 acts कॉमिक ओपेरा. त्यानंतर आहे अ ट्रिप टू स्कारबोरो 1776. एकदा रीड करा सगळ्यांनी बरं. हे रीड करा एवढं. रीड इट. वी आर टॉकिंग अबाउट अ ट्रिप टू स्कारबोरो. काय आहे बघूयात आपण. इट इज अ प्ले बाय शेरिडनचा हा एक प्ले आहे. बेस्ड ऑन जॉन वॅन बुक्स द रिलॅप्सिंग 1696 हा जो आहे यावर ते आधारित आहे. अ ट्रिप टू स्कारबोरो बेस्ड ऑन द जॉन वॅन बुक्स द रॅपल्स 1696. द हिरो ऑफ द प्ले टॉम फॅशन arrives penniless in Scarborough, attended by but one faithful servant, Lorry, who privately informs the audience that he will never desert his master until he pays his wages. Fashion has come to visit his rich elder brother, Lord Foffington, whom he hopes to able to beg money from. हे जे आहे, दिस इज अ प्ले बाय कोण? शेरिडन. शेरिडनचा रायव्हल्स दॅट इज द कॉमेडी. आणि हे बघा, हे एक महत्वाचं आहे बघा. हे कुठलं? द स्कूल ऑफ स्कॅन्डल. द स्कूल ऑफ, यावरती क्वेश्चन येऊन गेलेला आहे बघा. द स्कूल ऑफ स्कॅन्डल. इट वॉज पब्लिश्ड इन 77 अँड इट वॉज रिटन बाय शेरिडन. इट वॉज रिटन बाय शेरिडनने हा लिहिलेला आहे. शेरिडन रोड दिस पर्टिक्युलर प्ले. त्यानंतर यामध्ये काय दिलंय बघा, अ ॲक्ट ऑफ प्ले अलॉंग विथ अन इपिलॉग. याला इपिलॉग देखील यामध्ये आहे. द हिरोईन ऑफ द प्ले इज अ लेडी स्नियरवेल, अ वेल्दी यंग लेडी अँड अ विडो. काय नाव आहे यातली जी आहे हिरोईन कोण आहे? लेडी स्नियरवेल. हर नेम इज लेडी स्नियरवेल फ्रॉम द स्कूल ऑफ स्कॅन्डल. त्यानंतर यानं लिहिले बघा द कॅम्प CAMP. त्यानंतर द क्रिटिक और अ ट्रॅजेडी ऑफ रिहर्सल. इट इज एन अटॅक ऑन द पॉप्युलर सेंटिमेंटल ड्रामा और इट इज अ बर्लस्क. द क्रिटिक इज अ बर्लस्क.
दकडी की जबरदस्त. कळालं इथपर्यंत? आता इम्पॉर्टंट इथे बघूया आपण काय आहे. थॉमस पर्सी वर्क रिलॅक्स कंपोज बॅलड्स ऑफ हिज ओन सच ॲज द फ्रायर ऑफ ऑर्डर्स ग्रे. त्यानंतर आहे अफ्रा बहन हर ओरिनुक्को अँड द रॉयल स्लेव्ह 1698 मध्ये पब्लिश झालं. अफ्रा बहन ही लक्षात ठेवा, यावरती क्वेश्चन आलेला आहे. That is Afra Behan. So shows some power of describing the persecution of a noble Negro, a kind of Othello, at the hands of brutal white men. Orinoco or the age, the royal slave 1690. यावरती क्वेश्चन आलेला आहे बरं का. और म्हटलं हे महत्वाचं आहे, सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवायचं. कुठलं? बाय होम अफ्रा. असं आहे. बोला. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे ऑथर्स इथे आता डिस्कस केलेले आहेत. विजिबल आहे का बघा. आपण कुठलं आता बघितलंय. वी डिस्कस्ड अबाउट कंप्लीट द एज ऑफ ट्रान्झिशन. द एज ऑफ ट्रान्झिशन मध्ये जवळपास आपण 1 आणि 10 11 12 आणि 5 12 आणि 5 17 17 आणि 7 24 प्लस 3 27 plus 4 31 plus 6 37 plus 1 more 38 ऑथर्स आपण यामध्ये डिस्कस केलेले आहेत. समजलं असेल तर सांगा. आपण नेक्स्ट स्टार्ट करणार आहोत. वी आर गोइंग टू स्टार्ट विथ द नेचर. व्हॉट इज दॅट? द नेचर इरा. द इरा ऑफ द रिटर्न टू नेचर. हा इरा म्हटलं की द एज ऑफ आपल्याला वर्ड्सवर्थ ज्याला म्हणतो आपण बघा. द एज ऑफ. द रिटर्न टू नेचर. व्हॉट इज द टायटल? द रिटर्न टू नेचर. आता आपण विल्यम वर्ड्सवर्थ आणि सॅम्युअल टायलर कोलरिज या दोघांविषयी डिस्कस करणार आहोत. आणि यानंतर परत जे सेशन आहे तिथनं स्टार्ट करणार आहोत आपण लॉर्ड बायरन या ऑथरसाठी. एकच सेकंड. अच्छा ठीक आहे. सुरुवात तर करूया आपण. बंद करायचं. आता विल्यम वर्ड्सवर्थ आणि आपण एस.टी. कोलरिज विषयी डिस्कशन करूया. विजिबल आहे बघा. द रिटर्न टू नेचर या इराला आपण सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर पोएट्स आपल्याला डिस्कस करायचे आहेत. पूर्ण डिस्कस करायचे तर आपल्याला पोएट्स डिस्कस करायचे आहेत. द रिटर्न टू नेचरला द रिटर्न नेचर. पोएट्स बघा कोण कोण आहे. पोएट्स कवी कोण आहेत? कवी कोण आहे? विल्यम वर्ड्सवर्थ. ही वॉज बॉर्न इन 1770 अँड डायड इन 1850. 1770 मध्ये जन्म, 1850 मध्ये मृत्यू. कोण तर विल्यम वर्ड्सवर्थ.
कोण होता? वर्ड्सवर्थ, ब्रिटन्स पोएट लॉरेट फ्रॉम वर्ड्सवर्थ. Wordsworth was the Britain's poet laureate from 1843 until death in 1850. म्हणजे 1843 पासून 1850 पर्यंत कोण होता? वर्ड्सवर्थ. ही वॉज द पोएट लॉरेट. And he was from Lake District. His sister was the poet and diarist Dorothy Wordsworth. त्याच्या बहिणीचं नाव होतं काय? डोरोथी वर्ड्सवर्थ. हिच पोएट्री. ते पोएट्री कुठली होती बघा? An evening walk and descriptive sketches. It was published in 1793. Both these poems, ह्या दोन्ही त्याच्या पोएम्स, both these poems reveal the Wordsworthian eye for nature. त्यांना कुठल्या पद्धतीनं नेचर आहे बघा ना, आय फॉर नेचर, कसं नेचर त्यांना फोकस केलेलं आहे हे आपल्याला बघा. ॲन इव्हनिंग वॉक आणि दुसरं काय? द डिस्क्रिप्टिव्ह स्केचेस यामधनं आपल्या लक्षात येतं. त्यानं लिरिकल बॅलर्स लिहिलं होतं बघा विथ एस टी कोलरिज. लिरिकल बॅलर्स इट वॉज पब्लिश्ड इन 1798. 1798 मध्ये हे पब्लिश झालं. अ जॉईंट प्रोडक्शन ऑफ विल्यम वर्ड्सवर्थ अँड एस टी कोलरिज. एस टी कोलरिज नावाचा एक आणखीन पोएट होता आणि विल्यम वर्ड्सवर्थ या दोघांनी मिळून लिहिलेलं आहे लिरिकल बॅलड्स, विच वॉज पब्लिश्ड इन ब्रिस्टॉल. कन्सिडर द प्रिल्यूड टू द रोमॅन्टिक मुवमेंट. Most of the poems from the work are associated with the Wordsworth and poems from the work are associated with Wordsworth and S.T. Coleridge's 4 poems including The Rime of the Ancient Mariner. लिरिकल बॅलर्स मध्ये जर तुम्हाला द राईम ऑफ द एन्शियंट मरीनर ही पोएम आपल्याला दिसेल. What happened, Vijay madam? Any problem? The Rime of the Ancient Mariner ही एक फेमस पोएम आहे. इट वॉज पब्लिश्ड इन लिरिकल बॅलड्स इन 18th century or in 1800 edition includes preface. या पर्टिक्युलर पोएमला प्रिफेस देखील आहे. कुठलं? लिरिकल बॅलड्सला. इट इज कॉल्ड लिरिकल बॅलड्स विथ अ फ्यू अदर पोएम्स. लिरिकल बॅलड्स विथ फ्यू अदर पोएम्स. Important poems बघा. We Are 7 by Wordsworth. The Nightingale Coleridge. The Idiot Boy Wordsworth. The Rime of the Ancient Mariner Coleridge. Lines written about Tintern Abbey Wordsworth. Lucy Gray Wordsworth. Nutting Wordsworth and so many. All these are the poems from lyrical ballads. कशातनं मधलं आहे? लिरिकल बॅलड्स. त्यानंतर बघायचंय आपल्याला बघा. दॅट इज ऑफ द प्रिल्यूड कंटेन्स टोटल 9 books. ओ माय गॉड बघा द प्रिल्यूड. Thus it was published in 1798 and 1800. कुठलं म्हणता येते? द ल्युसी पोएम्स. अँड नंतर कुठलं लिहिलंय? ओके. अच्छा, म्हणजे 1798 पासनं ते 1800 पर्यंत लिरिकल बॅलन्स पब्लिश होत गेला. त्यानंतर त्यांना पोएम्स म्हणून लिहिलेलं आहे 2 volumes 1807 ला. कुणाविषयी बोलतो सांगतो आता मी डिस्कस करतोय बघा तुमच्यासोबत. दॅट इज विल्यम कोण? विल्यम वर्ड्सवर्थ. त्यानंतर आहे बघा गाईड टू लेक्स. व्हॉट इज दॅट? गाईड टू लेक्स. आपण इथे कोणी लिहिलेलं आहे बघा? बाय वर्ड्सवर्थ. इट वॉज पब्लिश्ड इन 1810. इम्पॉर्टंट टू द कक्कू. दिस इज अ पोएम. त्यानंतर द एक्सकर्शन. बोथ आर द पोएम्स. देन लिओडेमिया 1815 to 1845 मध्ये दरम्यान अपडेट करत त्यानं पब्लिश केलं आहे. द व्हाईट डो ऑफ रॉयलस्टोन 1815. पीटर बेल 1819. द प्रिल्यूड इम्पॉर्टंट आहे.
The prelude. It was published in 1850. The prelude or growth of poet's mind. काय आहे? The prelude or the growth of poet's mind, an autobiographical poem. This is the full title. कुठलं आहे? The growth of poet's mind, an autobiographical poem. आणि याचंच नाव काय आहे? कशाचं आहे? द प्रिल्यूड. द प्रिल्यूड पब्लिश झाले 1850ला आणि त्याचं कम्प्लीट नाव इथं दिलेलं आहे. दिस इज अन ऑटोबायोग्राफिकल कॉन्व्हर्सेशन पोएम. कॉन्व्हर्सेशनल आहे म्हणजे त्यामध्ये कॉन्व्हर्सेशन आपल्याला दिसून येतं. इट वॉज रिटन इन ब्लँक वर्स. ही जी पोएम आहे द प्रिल्यूड, इट वॉज रिटन इन ब्लँक वर्समध्ये लिहिलेली आहे. अँड एक्स्ट्रीमली पर्सनल पोएम आहे अँड रिव्हिलिंग वर्क ऑन द डिटेल्स ऑफ वर्ड्सवर्थ लाईफ ॲज अ पोएट. म्हणजे द प्रिल्यूड जे आहे वर्ड्सवर्थचं पर्सनल लाईफ यामध्ये डिस्कस केलेलं आहे. सो एक्स्ट्रीमली पर्सनल अँड रिव्हिलिंग वर्क ऑन द डिटेल्स ऑफ वर्ड्सवर्थ's लाईफ ॲज अ पोएट. त्यानंतर काय दिलंय बघा इथे. सो Wordsworth started the poem in 1798 and continued throughout his life. ही जी पोएम आहे 1798 मध्ये यानं पब्लिश करायला सुरुवात केली आणि बरीचशी पोएम काय नंतर केली, अपडेट केलेली आहे. Some of the important poems from the book are The Thorn, The Idiot Boy, Simon Lee, then what is that? Expostulation and a reply. हे थॉर्न महत्वाची बघा. And The Idiot Boy. These are the poems from Lyrical Ballads. It was published in 1798. The Prelude. It was intended to form part of a vast philosophical work called the Periplus, which never completed. The Excursion is also the part of the same book. The Excursion poem. The Prelude contains total 9 books. या Prelude चे किती बुक्स आहेत माहिती आहे का? बघा ना किती महत्वाचं आहे. 9 books are there. Total 9 books are there. The Prelude contains total 9 books. The poem describes Wordsworth's spiritual development. आणि याच्या काही महत्वाच्या इम्पॉर्टंट पोएम्स आपण बघणार आहोत. कुणाच्या? Wordsworth. That is that the solitary reaper, the green linnet, the wandered lonely as a cloud. I wandered as a lonely cloud. Ode on the intimations of immortality. त्यानंतर Ode on the intimations of immortality, resolution and independence, ode to duty, sonnets dedicated to national independence and liberty. असे सगळे वर्क आपण इथे वर्ड्सवर्थचे डिस्कस केलेले आहे. त्यानंतर त्याचे वेगळे व्हॉल्यूम्स कुठले आहेत बघा. दॅट इज द वॅगनर 1819, पीटर बेल 1819, that is Yarrow revisited 1835. He wrote the drama that is The Border, and Wordsworth's use of Petrarchan form was so striking that he re-established its supremacy over William Shakespeare's sonnet. म्हणजे काय, यानं पेट्रार्कन सॉनेटचा यूज केलेला आहे लिहायला. कुणी? या विल्यम वर्ड्सवर्थने. पेट्रार्कन कुठलं? नो सॉरी, वन मिनिट. पेट्रार्कन फॉर्म त्यानं यूज केला. ओके. आणि तो कशावरते? तर तो विल्यम शेक्सपियन सॉनेटवरती थोडा भर पडण्यासाठी. And dealing with nature are his chief glory as a poet. त्यानंतर आहे मायकल is a poem by Wordsworth. तर आतापर्यंत आपण विल्यम वर्ड्सवर्थ याचं सगळे वर्क बघितलेलं आहे. लक्षात आलंय सगळ्यांच्या? चला सांगा पटकन. लक्षात आलं असेल तर सांगा. यानंतरच्या सेशनमध्ये आपण सॅम्युअल टायलर कोलरिज पासून सुरुवात करणार आहोत. आत्ताचं सेशन आपण इथे थांबवणार आहोत. यानंतरचं सेशन असणार आहे सॅम्युअल टायलर कोलरिजच्या समोरचे ऑथर्स. हे बघा इथे लक्षात येईल तुमच्या. हे बघा, आपण विल्यम वर्ड्सवर्थ बघितला. आता आपण सॅम्युअल कोलरिज पासून सुरुवात करणार आहोत. तर
गुरोट पर्यंत, जॉर्ज गुरोट पर्यंत. सो सी यू बॅक इन नेक्स्ट वॉट 4:30 आहे ना आपला. 4:30 ला परत आपण भेटूया. 4:30.